हाय फ्रेंड्स, मी भाग्यश्री शिगवण आणि आज मी तुम्हाला बेसिक 3 हेअरस्टाईल दाखवते जे तुम्ही ऑफिसला या कॉलेजला या तुम्ही कुठे पार्टीला वगैरे जात आहेत तर तुम्हाला कशी हेअरस्टाईल जी इझी तुम्ही इन्स्टंटली करू शकतात घरामध्ये. तर मिडल पार्टिशन करून एक पार्टिशन असं काढून घेतलं आहे मी. तो हलकासा ट्विस्ट करायचा आहे आणि हा मागे टक करून घ्यायचा आहे. तुमच्या जर टिकटॅक क्लिप्स असतील तर तुम्ही त्याने सुद्धा असं टक करू शकतात मागे. हा फ्रंटचा लुक आहे. आता यात तुम्ही हेअर तुम्हाला हवा तर तुम्ही ओपन सोडा या तुम्हाला मागे जर एका साईडला टक करायचे तुम्हाला नॉर्मली हा बन करायचा तुम्ही बनही याला करू शकतात या कुणाला वेणी घालते तुम्ही वेणीही घालू शकतात. तर मी याची वन साईड आता वेणी घालते. तुम्ही सागर वेणीही घालू शकता या तुम्ही खजूर वेणीही घालू शकता साईडने. खूप इझी आहे ही हेअरस्टाईल आणि थोडा वेगळा लुकही देतो फेसला. एकदा बघून घ्या पूर्ण की हा लुक कसा देतो.